नमस्कार मित्रांनो, इयत्ता 6वीच्या पूर्वचाचणीमध्ये इंग्रजी या विषयाच्या पूर्वचाचणीमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो। 30 मार्कांसाठी ही पूर्वचाचणी असणार आहे आणि यामध्ये पहिला जो प्रश्न आहे मित्रांनो, मॅच द पेअर विथ देअर अँटोनिम्स। विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या जुळवायला सांगितल्यात मित्रांनो। ग्रुप ए आणि बी दोन ग्रुप दिलेले आहेत। पहिला शब्द आहे हॅपी आणि त्याच्यासाठी बी ग्रुप मधून आपण सॅड हा शब्द घेणार आहोत, हॅपी सॅड। देन सेकंड वन क्लीन डर्टी, नॅरो ब्रॉड, टॉल शॉर्ट। देन ॲक्सेप्ट स्वीकारणे, रिजेक्ट नाकारणे, ॲक्टिव्ह इनॲक्टिव्ह, बॅड गुड, अलाइव्ह आणि डेड। या पद्धतीने आपण ह्या 8 पेअर्स ए आणि बी ग्रुपमधून आपण तयार करू शकतो। क्वेश्चन नंबर 2 दिलेला आहे मित्रांनो 4 मार्कांसाठी। चूज द करेक्ट सिनॉनिम्स फॉर द गिवन वर्ड्स। तर या ठिकाणी पहिला शब्द जो दिला आहे क्राय आणि त्या ठिकाणी स्पीक, टेल आणि विप असे 3 शब्द आहेत आणि यांच्यातून तिघांमधून आपल्याला त्याचा समान अर्थाचा शब्द घ्यायचा आहे। तर क्रायसाठी विप हा शब्द रडणे या अर्थाचा या ठिकाणी आपण घेऊ शकतो। देन नंबर 2 बोल्ड, स्केरी, ब्रेव आणि काम या तीनही शब्दांमध्ये बोल्डचा समानार्थाचा शब्द जो आहे शूर, ब्रेव हा आपण घेऊ शकतो। देन थर्ड वन अँग्री, यासाठी अनॉइड, हॅपी आणि सॅड या तिघांमध्ये अनॉइड हा शब्द आपण घेऊ शकतो। नंबर 4 शट, क्लोज, ओपन, मूव यांच्यापैकी आपण या ठिकाणी क्लोज हा शब्द त्याचा समानार्थासाठी घेऊ शकतो। नंबर 5 आहे इजी, सोपे, याच्यासाठी हार्ड, सिंपल आणि क्विक यांच्यापैकी आपण सिंपल हा शब्द घेऊ शकतो। गुड, चांगला या अर्थासाठी फाईन, सिक आणि बॅड या तिघांमधून आपण फाईन हा शब्द घेऊ शकतो। इट इज सिमिलर मिनिंग वर्ड फॉर गुड। देन नंबर 7 नियर, जवळ या अर्थासाठी लॉंग, क्लोज आणि फास्ट यामध्ये क्लोज हा शब्द घेऊ शकतो। अँड देन नंबर 8 लास्ट, फर्स्ट, वर्स्ट आणि फायनल याच्यामध्ये फायनल हा शब्द आपण समानार्थासाठी घेऊ शकतो। देन क्वेश्चन नंबर 3 तिसरा प्रश्न आपण पाहणार आहोत मित्रांनो। कंप्लीट द सेंटेन्सेस बाय युजिंग द वर्ड्स गिवन इन द ब्रॅकेट। ब्रॅकेटमध्ये दिलेल्या शब्दांमधून योग्य शब्द वापरून आपल्याला या ठिकाणी वाक्य पूर्ण करायचे आहेत। शब्द दिलेत मित्रांनो मिल्क, टायगर, पेन, किचन, न्यूयॉर्क, रिव्हर, फ्लॉवर आणि गंगा। यस, फर्स्ट सेंटेन्स माय मदर कुक्स इन द किचन। यस, सेकंड वन आय राइट विथ माय पेन। नंबर 3 टायगर इज अवर नॅशनल एनिमल। नंबर 4 वी मस्ट ड्रिंक मिल्क टू बी स्ट्रॉंग। नंबर 5 नंबर दिलेला आहे द गंगा इज अ sacred river. Number 6 she jumped into the river. And number 7 the rose is a beautiful flower. Number 8 we always go to New York in May. या पद्धतीने आपण कंसात दिलेले सर्व शब्द प्रत्येक वाक्यांमध्ये वापरलेले आहेत। क्वेश्चन नंबर 4 दिलेला आहे मित्रांनो राईट द आन्सर इन कंप्लीट सेंटेन्सेस। यस, राईट द आन्सर्स इन कंप्लीट सेंटेन्सेस, पूर्ण वाक्यामध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे 5 मार्कांसाठी। हु टीचेस यू इंग्लिश सब्जेक्ट? Mr. Patil sir teaches us English. Then second question, how many brothers do you have? I have no brother. जर भाऊ असतील तर तुम्ही त्या ठिकाणी 1 2 जे असतील ते तुम्ही लिहू शकतात। I have 1 brother, I have 2 brother या पद्धतीने। तिसरा प्रश्न, what is the color of an apple? An apple is red. Yes. Then number 4 where do you live? तुम्ही कुठे राहतात तर I live in धुळे। तुम्ही ज्या शहरामध्ये राहतात त्या शहराचं नाव तुम्ही घेऊ शकतात। what is the name of your school? जय हिंद हायस्कूल। तुमच्या शाळेचं नाव जर वेगळं असेल ते तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकतात मित्रांनो। क्वेश्चन नंबर 5 दिला आहे राईट द रायमिंग वर्ड्स फॉर द फॉलोइंग वर्ड्स। खाली दिलेल्या शब्दांसाठी यमक जोडणारे शब्द लिहायचे 4 मार्कांसाठी। पहिला शब्द होता मंकी, त्याला डॉंकी हा शब्द यमक जोडणारा घेऊ शकतो। वे, से, सी, ट्री, गोट, बोट, रेड, बेड, फॉक्स, ऑक्स, फॅट, रॅट, कुक, बुक या पद्धतीने आपण या ठिकाणी त्याचं उत्तर लिहू शकतो। देन क्वेश्चन नंबर 6, यस क्वेश्चन नंबर 5 आपण पाहिला। नाउ क्वेश्चन नंबर 6 राईट द फॉलोइंग नंबर्स इन फिगर्स। खाली दिलेले जे नंबर आहेत ते फिगर मध्ये लिहा 4 मार्कांसाठी। 44 तर या पद्धतीने आपण फिगर मध्ये लिहू शकतो। देन 39, देन 85, 100, 21, 67, 76 and 93 या पद्धतीने आपण ते फिगर मध्ये लिहू शकतो। देन क्वेश्चन नंबर 7 राईट अ स्टोरी विथ द हेल्प ऑफ द गिवन पॉइंट्स। या ठिकाणी मित्रांनो 5 मार्कांसाठी स्टोरी रायटिंग दिलेलं आहे। कॅप सेलर अँड मंकीज
आणि मुद्दे दिलेले आहेत. कॅप सेलर टोपी विक्रेता, गोइंग टू द मार्केट बाजारात तो गेला. फेल टायर्ड तो थकलेला होता. स्लेप्ट अंडर अ ट्री एका झाडाखाली तो झोपला. अ बास्केट कॅप्स फॉर सेल एका बास्केटमध्ये त्याच्या टोप्या होत्या विक्रीसाठीच्या. मंकीज ऑन द ट्री झाडावर माकडं होती. केम डाऊन अँड ओपन द बास्केट ते झाडावरून खाली उतरले. त्यांनी बास्केट ओपन केलं. टूक द कॅप्स अँड वेअर देम टोप्या त्यांनी घेतल्या आणि त्या परिधान केल्या. स्टार्टेड मेकिंग नॉईज गोंगाट करायला लागले. कॅप सेलर वोकअप तेवढ्यात तो टोपी विक्रेता उठला. लुक्ड अप इन वंडर आणि आश्चर्याने त्याने पाहिलं का मंकीज वेअरिंग कॅप्स सगळ्या माकडांनी त्याच्या टोप्या परिधान केलेल्या आहेत. ट्राईड सेव्हरल मेथड्स टू कलेक्ट द कॅप्स बट फाइल्ड अनेक त्याने प्रयत्न केले त्या टोप्या मिळवण्यासाठी पण त्या अयशस्वी झाला. आउट ऑफ फ्रस्ट्रेशन थ्रू हिज कॅप आणि शेवटी निराश होऊन हताश होऊन त्याने त्याच्या डोक्यावरची टोपी फेकले. मंकी ऑल्सो थ्रू द कॅप्स त्या माकडांनी सुद्धा त्या टोप्या फेकल्या. कॅप सेलर कलेक्टेड द कॅप्स अँड वेंट अवे हॅपीली. कॅप सेलर अँड मंकीज या पद्धतीचं हे स्टोरी आपण डेव्हलप करू शकतो मित्रांनो. या ठिकाणी त्या मुद्द्यांच्या सहाय्याने अशा पद्धतीने या ठिकाणी स्टोरी आपण डेव्हलप केलेली आहे. याच्यामध्ये काही चेंजेस तुम्ही करू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्हाला थोड्याफार यामध्ये बदल करायचा असेल काही तर तोही करू शकतात किंवा या पद्धतीने आपण त्याला टायटल द्यायचं आहे कॅप सेलर अँड मंकीज. Once there was a cap seller. He was going to the market to sell his caps. On the way he felt tired, so he slept under a tree, keeping his basket of caps aside. There were monkeys on the tree, and the monkeys came down the tree and opened the basket. They took the caps and wore them. They started making noise. Because of the noise created by monkeys, the cap seller woke up and looked up in the wonder that monkeys were wearing caps. He tried several methods to collect the caps, but he became unsuccessful. He threw his cap out of frustration, and copying him, monkeys also threw the caps. The cap seller collected the caps and happily went away for selling caps. तर या पद्धतीने मित्रांनो आपण ही स्टोरी लिहू शकतो. या पद्धतीने मित्रांनो इंग्रजी या विषयाची आता 6वीची पूर्वचाचणी आपण सोडू शकतो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो माझ्या या व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत त्याला शेअर करा. आणि जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या शैक्षणिक व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.